प्रत्येक पक्षाचे साधारण दोन दोनच नेते बोलतील. आता तुम्हालाही माहिती आहे की आमच्या प्रत्येक पक्षामध्ये अनेक मान्यवर आहेत, अनेक वडीलधारी आहेत. बाळासाहेब सभा केली आणि मधनच निघून गेले अशी पण बातमी द्यायचं कारण आहे नंबर एक. आणि त्यांना म्हणजे सगळ्यांना सारख्या खुर्च्या टाका. तरी काही वृत्तपत्रांनी बसण्याच्या मध्ये भेदभाव असं काहीतरी देतात. आम्ही सहा सभा पहिल्या टप्प्यामध्ये घेणार आहोत ते आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद कालच्या सभेला मिळाला आणि त्यामध्ये रमदानचा पवित्र महिना चालू आहे. त्यामुळं आम्हाला थोडीशी शंका होती परंतु तरी देखील एक चांगली गर्दी झाली. लोकांचा प्रतिसाद होता. पहिल्या भाषणापासून शेवटच्या भाषणापर्यंत नागरिक आणि आलेली लोक ही थांबलेली होती आणि प्रतिसाद देत होते. अशा प्रकारची ती सभा झाली. आता दुसरी आमची सभा नागपूरला आहे आणि त्याच्यानंतर एक मेला तिसरी मुंबईला आहे, चौथी पुण्याला आहे. अशा पुढच्या त्याच्यानंतर नाशिक आणि कोल्हापूर अशा प्रकारची अमरावती आणि शेवटची अमरावती अशा या सभा होणार. माझी आपल्याला विनंती आहे की प्रत्येक सभेला सगळेच तिथं उपस्थित असतील असं नाही. कारण एक धोरण तिथं स्वीकारलं गेलेलं आहे की प्रत्येक पक्षाचे साधारण दोन दोनच नेते बोलतील. आता तुम्हालाही माहिती आहे की आमच्या प्रत्येक पक्षामध्ये अनेक मान्यवर आहेत, अनेक वडीलधारी आहेत आणि सगळ्यांना बोलतात. कारण एवढ्या मोठ्या सभेमध्ये साधारण दोन तासात सभा संपवावी अशा प्रकारचं आमचं नियोजन असतं आणि त्या प्रकारे ती सभा होती. आता काल पण बाळासाहेब थोरात यांनी सभा उरंगली आणि आज स्वतः राहुल गांधी काहीतरी सुरंदा का कुठं येणार होते आणि त्याच्यामुळं त्यांना तिकडे बोलवण्यात आलं होतं. त्यांची सभा झाली. त्यांचं भाषण झाल्यावर नंतर त्यांनी मला उद्धवजींना अशोकरावांना जयंतरावांना सांगून ते पुढं गेले आणि तशा पद्धतीनं ते घडलं. त्याच्यावर लगेच बाळासाहेब सभा केली आणि मधनच निघून गेले अशी पण बातमी द्यायचं कारण आहे नंबर एक. काही ते अशाही बातम्या दिल्या माझ्याला तर गंमत वाटते की तुम्हाला माहिती आहे पाठीमागच्या काळामध्ये काही त्रास शारीरिक उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री असताना झालेला होता आणि त्याच्यामुळं आपण बसलाय तशा पद्धतीने खुर्चीवर न बसतात थोडस पाठीमागात ताट अशी पाठीला खुर्ची असणारी त्याच्यात ते बसतात आणि तिथं दोघांच्या करता दोन बाजूला सोफा ठेवलेले होते. सोफा सेट मधला मोठा. परंतु आम्ही बाकीचे सगळेच होतो. मला ते योग्य वाटलं नाही. मी गेल्या गेल्या तो दोन्ही सोफा सिंगल सिंगलचे काढले आणि त्यांना म्हटलं सगळ्यांना सारख्या खुर्च्या टाका. तरी काही वृत्तपत्रांनी बसण्याच्या मध्ये भेदभाव असं काहीतरी देतात. माझी मीडियाला, प्रिंट मीडियाला, इलेक्ट्रॉनिक मीडियाला अतिशय नम्रतापूर्वक विनंती काढून द्या. नम्रतापूर्वक विनंती आहे की असं काही नाही. आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं एकोप्यानी ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जातोय. हाच आमच्या सगळ्यांचा वज्रबूट हा त्याच्या पाठीमाग आम्ही ज्यावेळेस सांगतो तर आमची भूमिका पण सगळ्यांची तीच आहे. त्याची पण नोंद कृपया आपण सगळ्यांनी घ्यावी.